हाय व्ह्यूअर्स, आज बनवणार आहोत आपण पांढऱ्या तिळाची पापडी। त्यासाठी इथे मी 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी घेतलेली आहे साखर। ह्याची आपण पापडी बनवणार आहोत। चला तर मग पापडी बनवायला घेऊया। हे पहा, तिळाची पापडी बनवण्यासाठी तर सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत। इथे 1 वाटी तीळ घेतलेली आहे। याचं प्रमाण समान ठेवायचं आहे। जर 1 वाटी तीळ असेल तर 1 वाटी साखर घ्यायची आहे। तुम्ही गुळाची बनवायची असेल तर गुळही वापरू शकता। आता हे मीडियम फ्लेमवर आपण छानपैकी तीळ भाजून घेऊया। हाय फ्लेमवर भाजू नका, नाही तर करपतील। हे पहा, 6 ते 7 मिनिट झालेले आहेत। लो फ्लेमवर आपले तीळ छानपैकी भाजून झालेले आहेत आणि हे हलकेसे फुगलेले आहेत। हे पहा, तुम्ही बघू शकता। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण ह्याच्यात साखर टाकणार आहोत आणि साखर पण आपल्याला वितळून घ्यायची आहे लो फ्लेमवरती। त्याच्या आधी आपण एक आणखीन तयारी करणार आहोत। आपण पोलपटावर लाटून घेणार आहोत तिळाची पोळी। त्यासाठी आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे पोलपटाला आणि लाटण्याला। हे पहा, इथे मी थोडंसं तूप लावून घेत आहे पोलपटाला। आपल्याला जी पट्टी बनवायची आहे त्यासाठी इथे पूर्ण तूप लावून घ्यायचं आहे पोलपटाला। तयारी करायची आहे, म्हणजे काय होईल की तुम्ही जेव्हा बनवायला घ्याल तेव्हा अजिबात चिकटणार नाही लाटणं आणि पोळपट पट्टीला। तर ही तयारी आपण करून घेतलेली आहे। आता आपण आपल्या पाकाकडे वळूया साखरेची। पहा, एकदम लो फ्लेम केली त्यामुळे वेळ लागणार आहे साखर वितळायला। ही पहा, आपली साखर आता छानपैकी वितळायला लागलेली आहे। तर पटापट हलवायचं आहे ह्याच्यामध्ये आणि पूर्ण वितळली साखर तुमची की मग त्याच्यात तीळ टाकायचे आहे। एकदम लो फ्लेमवर हे काम करा। हाय फ्लेमवर केलं तर साखर करपेल, पण करपू द्यायची नाही बिलकुल। साखर चव खराब लागेल पट्टीची। पूर्णपणे आता आपली साखर वितळलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये भाजलेले तीळ टाकूया आणि लगेचच मिक्स करायचं आहे आपल्याला। आणि मिक्स झाल्या झाल्या गॅस बंद करायचा आहे। आता आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन लाटणार आहोत त्याची पोळी। पहा, मी इथे थोडंसं मिश्रण घेतलं आहे। एखाद्या चम्मचच्या साहाय्याने हे काढून घेते आहे। आणि हे आपण पटकन असा याचा गोळा करणार आहोत। गरम आहे त्यामुळे लक्ष देऊन करा। आणि ह्याची पोळी आपण लाटायची आहे। एकदम जितकी पातळ होईल तितकी शक्यतो लाटा।
हे पहा, एकदम पातळ असं मी पापडी लाटलेली आहे. बघू शकता तुम्ही. अशी एका ताटामध्ये ठेवायची आहे. परत थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे तर चमच्यानेच काढून घ्या, नाहीतर तुम्हाला भाजेल. हे खूप गरम असतं मिश्रण. जर तुम्हाला वाटत असेल तर ओला हात करा तुम्ही पाण्यात मध्ये आणि मग करा. आता बघू शकता. तुपामुळे थोडंसं त्रास होतो आहे पट्टी लाटायला, कारण सटकता आहे हातातून. पण काळजी करू नका, जसं जसं हे गार होईल तुम्हाला लाटता येईल. गुळाच्या चिक्कीपेक्षा ह्या पापड्या खूप जास्त स्वादिष्ट लागतात, त्यामुळे नक्की बनवून पहा. हे पहा, दुसरी पण पापडी तयार आहे आपली. ताटामध्ये मी इथे एका ताटामध्ये असे ठेवत आहे. जर तुमचं मिश्रण चुकून जर कडक झालं थोडंसं, तर परत गॅसवरती 2 मिनिटं ठेवून तुम्ही हे हलवून घ्यायचं आहे आणि परत पोळी लाटायची आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या पापड करून घेते तिळाची. हे पहा, 1 वाटी तिळामध्ये आपले 4 पापड्या तयार आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकता. आणि या किती पातळ लाटले गेले आहेत ते तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवते या किती कडक आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकला? ह्या खूप टेस्टी, खूप कुरकुरीत आणि खूप छान लागतात. मी तोडून दाखवते. ही पापडी खूप छान आणि खूप स्वादिष्ट लागते. जर तुम्हाला माझी तीळ पापडीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही पापडी तुम्ही बनवा. हे पहा व्ह्यूअर्स, आपली तिळाची पापडी तयार आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तिळाची पापडी कशी वाटली ते नक्की सांगा आणि या संक्रांतीत तुम्हीही बनवून पहा.